जय शिवराय मित्रांनो, मी रामगिरवार आर्ट चॅनलवर आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, येणाऱ्या 19 फेब्रुवारीला आपल्या राजाची जयंती आहे। त्यानिमित्ताने मी आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचे 16 हँडमेड कॅलिग्राफी घेऊन आलेलो आहे। तर मित्रांनो, ही कॅलिग्राफी आपण बॅनर स्टेटस एडिटिंगसाठी वापरू शकता। पण मित्रांनो, ही कॅलिग्राफी असणारे तुमचे बॅनर स्टेटस यूट्यूबवर अपलोड करीत असताना क्रेडिट देणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, नाहीतर स्ट्राईक देण्यात येईल। आणि मित्रांनो, या चॅनलवर असेच बॅनर कॅलिग्राफी संबंधी व्हिडिओ मी अपलोड करीत असतो। म्हणून आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अपलोड केलेल्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील। आणि मित्रांनो, या झिप फाईलचा पासवर्ड 3 स्टेपमध्ये मिळून जाईल। आणि डाउनलोड करण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप लिंक मिळेल, तिथून आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि झिप फाईल डाउनलोड करून घ्या।